नरसिंह चतुर्दशीचे स्पेशल कीर्तन असता. तशी आम्ही भगवत पुराण कोंकणीचे ना ते जे ऑर्गनायज केलेलं असतं. ऍक्च्युली आम्ही नरसिंह चतुर्दशी 30th असतं नेक्स्ट थर्सडे. बट आमगेले तुमकां ಗೊತ್ತशिल प्रकार आमगे कीर्तन सेक्शन आल्टरनेटिव्ह थर्सडे असता. ती खंयची थर्सडे खंयची वीक भगवद्गीता ना की त्या वीकांत आमगेले भजन असता. ओके, सो नेक्स्ट वीक आमगेले एकादशी पारायण असं ताकाच आमगे थर्सडे आसना. ओके, ताचे नेक्स्ट थर्सडे असता. अशी तुम्ही मूड बसता घेवता. ओके, आता तुमकां सर्वांक हांव हार्दिक स्वागत करता. सो फर्स्ट मंगलाचरण तुमकां सुरू करूया आमगेले सेक्शन. हरे कृष्णा. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा समाज बांधवांक वापस हांव भगवत पुराण कोंकणीचे आयचे नरसिंह चतुर्दशी स्पेशल तुमकां सर्वांक हार्दिक स्वागत करता. सो तुमकां पुराय नगत तशें म्हणके आमगेले नरसिंहदेव तांगेले डिवायन अपियरन्स खले जालें म्हळ्यार आमगेले तसो डिवोटीक प्रोटेक्ट करचे खातीर न्हयशीची एक म्हणजे डिमॉनिक नेचर असता पळय ताका डिस्ट्रॉय करचे खातीर. वैनवा तुम सर्वांक हांव प्रणाम करता. आनी कसं म्हणून सांगल्यार आज आमगेले पूरा कीर्तन ही असं कीर्तना थ्रू ग्लोरिफाय करता ती देवाक. तागेले आमी मागया की तागेले मर्सी आनी शेल्टर आमकां दी देवा म्हणून तशें आमी देवाले मागया. तर फर्स्ट हांव आमगेले फर्स्ट कीर्तन ही आपयता. फर्स्ट कीर्तन ही आसा आमगेले श्रीमती आशा हेगडे माताजी. तांणी अबुधाबी तुकून जॉईन जाता आसती. नमस्ते नरसिंहाय ते सांगता आसती. व्यासदेवान बरयला तशींची नरसिंह पुराण तुकून अडॉप्ट केला संस्कृत लँग्वेजर असं. माताजी तुम्ही ट्रान्सलेशन सांगून पद स्टार्ट करेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं. प्रल्हाद महाराजा का अत्यंत आनंद संतोष दिवचो आणि हिरण्यकशिपूले शिले म्हणके आशिल्ले हड्द शिकुळले नरसिंहदेवाक मिगेलो साष्टांग प्रणाम. तो नरसिंहदेव हांगा यस थंय यस हांव गेल पुरा कडेनय सर्पव्यापी जावन असत. नरसिंहदेव भायरी आस भितरी आस आमगे हृदयांतू आस. तसल नरसिंहदेवाक मिगेल साष्टांग प्रणाम करून शरणागच्छत. नामस्ते नरसिंहाय नामस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्यकशिपोर्वक्षः शीलटङ्कानकालाये तो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहो नरसिंह आदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे
नखाम अद्भुत शृंगा दलित हिरण्यकशिपु तनुभृङ्गमा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय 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 प्रभुदेव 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 जय जय प्रभुदेव हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी, प्रणाम्स माताजी. आशा माताजी बारी चंदकोन सांगितलं असतं तुम्ही. ऍक्च्युली तुम्ही बत्ती अप्रूप येतात म्हणून दिसता म्हाका, बट दालेरी वारे फर्स्ट टाइम दिसतो म्हाका. दालेरी बारी चंदकोन सांगितलं असं आणि ताजी ट्रान्सलेशन वारे बारी चंद असं तुमका भरती धन्यवाद सांगता हांव भगवत पुराण कोंकणी टिमा तर्फेनी अशी मुखासून वरे तुम्ही येऊन सेवा दिवका म्हणून हांव तुमले रिक्वेस्ट करता. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद धन्यवाद हरे माताजी कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. तर फर्स्ट आम्ही फेमस द वर्ल्ड फेमस म्हणता पडे मायापूर नरसिंह देवालय ಸ್ವಲ್ಪ विषय ऐकूया. सो अर्ली डेज ऑफ मायापूर तेदन कनीन आशिल्ले बरे फील्ड आशिल्ले आणि हे टेम्पल केलेले तेन्ना डिवोटीसाक भरती प्रॉब्लेम जालेले कळ्ळें म्हळ्यार हे डकॉइट्स थीव्स कडेन भरती डिस्टर्बन्स करता आशिल्ले तुमकां गोत्त तशें पुरो तेंचे टायमार डकॉइट्स हे राधाराणीले विग्रह व्हरतना हे आमले हिस होलिनेस राघवस्वामी महाराजान तांणी थंय वाचून तांगे लोटो ಸ್ವಲ್ಪ फायट करूंक हें केलें ताजे निमित्त तांकां शूट वरे केलेलें स्पायाक आतां वरे महाराजाला पाय हें जालां गोतच न्हू तुमकां तशींची परती पुरा प्रॉब्लेम आशिल्लो थंय म्हणजे ಸ್ವಲ್ಪ रिमोट एरिया आशिल्लो तशी आमले शिला प्रभुपादान सांगलें की होली धाम प्रोटेक्ट करचे खातीर आमी नरसिंहदेवाक हाडया म्हणून इन्स्टॉल करूया नरसिंहदेवाक थंय तशी एक ब्युटिफूल डेटी ಚೆನ್ನೈನ್ ಕಾರ್ ಕೋರ್ನು ಸೇಫ್ಲಿ ಮಾಯಪುರ हाडल्या ते वरी भरती ते प्रॉब्लेम जालें नासता ते एक छंद करून मूर्ती कोरनु हट्टा दवरके ते हट्टा वरे उज्ज लागके जाल्यार हे मूर्ती काय दायनिके तशी चेन्नईन तो आणि हाडताना वरी सिक्कापट्टे प्रॉब्लेम म्हळ्यार व्हड मूर्ती नवा सो चेन्नई तुकून मायापूर म्हणून सांगला खंय कलकत्ता लागी आसा कलकत्ता लागी 4 घंटे वाटताय सो थंय तुकून चेन्नई तुकून हाडका पुरा बट देवाल दयेन नरसिंह देवान पुरा चलोवन दिलें ते इन्स्टॉलेशन जालें तुकून म्हणजे तागेले डिवाइन प्रोटेक्शन निमित्त मायापूर धामाक कसली आतां प्रॉब्लेम ना डे बाय डे इतले ते वर्ल्ड म्हळ्यार ऑलरेडी वर्ल्ड फेमस पुरा जण वचून थंय नरसिंह देवाल हे आशीर्वाद घेवचे आणि राधा माधव अष्टसखी असं पंचतत्व असं ब्युटिफूल आणि आम्ही टीवो व्हीपी नवीन जाता ऑलमोस्ट कंप्लीट जाला तुम्ही पुरा वचपाची तसले एक प्लेस ते आणि ते थंय टुरिझम पुरो ऑफिस आसा थंय वचून तुमकां नवद्वीप पुरो आपण पुरो ते टुरिझम सगळं आसता थंय वचून एक तुम्ही वचून पळोवन येवची चांग लायक प्लेस सो तशी आज बरे आम्ही पळोवत थंय डिवोटीसाक एक नमुने देवल मर्सी शेल्टर थंय मेळटा तुमकां कळटा ते गेल पूण कळटा ओके हरे कृष्णा तशीच आमी नेक्स्ट कीर्तन या पळया नेक्स्ट कीर्तन ही आसा आमगे मध्य श्रीमती स्वाती शेणै माताजी अलैन तकून जॉइन जाता आसा ती अलैन म्हळ्यार आमी हांगा युए युनायटेड अरब एमिरेट्स आसा तशींची नरसिंह कवचम वक्षे ते सांगतात तांणी ते बरे व्यासदेवन बरयला आणि ब्रह्मांड पुराण तकून अडॉप्ट केला संस्कृत लँग्वेजर आसा हरे कृष्णा स्वाती शेणै माताजी मी स्टार्ट करेत हरे कृष्णा प्रणाम्स माताजी हरे कृष्ण माताजी नरसिंह कवच स्तोत्र हाचे सुरवेक ट्रान्सलेशन सांगता आणि तू 30 श्लोकाज असं हांव आतां नरसिंह कवचाचे पाठ करता जो फुडे आदी प्रल्हाद महाराजान सांगिल्लें ह्या स्तोत्र मस्त पवित्र असं सक्कड उपद्रव नाश करता आणि पूर्ण रक्षण दिता ह्या स्तोत्र सगळे संपत्तीचे वरदान दिता स्वर्गवास दिता आणि मोक्ष मिळच्याक वरेन साध्य करून दिता मनांतू नरसिंहदेवाला सगळे विश्वाचे स्वामी आणि सुवर्ण सिंहासनार बसलेले ध्यान करताची ह्या स्तोत्र सांगता नरसिंहदेवाल तोंड रुंदची सोण अस
ताका तीन दोळ असती आणि तो शरद पौर्णिमाचे चंद्रावरी तेजस्वी जावन आस. तागेले दावे बगलेन लक्ष्मी देवी तांका आलिंगन कोरून आस आणि तागेल रूप सगळोची भौतिक आणि आध्यात्मिक संपत्तीचो आधार जावन आस. देवाले 4 भुज आस आणि तागेल अंग मस्त कोमल जावन आस. दोन्ही कन्नांक सुवर्ण कुंडल घालून भारी चंद दिसत आस. तागेले हृदय आशिल्ले तेज कमल प्रमाण आस आणि तागेल भुज रत्नांनी अलंकृत जावन आस. नरसिंह देव हळदुवे वस्त्र घालून आस आणि ते करगलेल भांगरशी चंद दिसत आस. तो इंद्र आदी देवतांगेले आणि ह्या सृष्टीचे मूल कारण जावन आस. भौतिक जगाचे पार जावन आस. तो जगजगी आशिल्ल्या माणिक्याचे अलंकार कोरून आस. तागेल दोन्ही पाय भारी चंद असती आणि तो शंख चक्र अशी अस्त्र घेऊन आस. गरुड खुशेन आणि मस्त आदरान तागेल स्तुती करता. नरसिंह देवाक आमगेले हृदय कमलारी बसकारोनु हा मंत्र म्हणका. खंचे नरसिंह देव सगळे ग्रह मंडलाक रक्षण दित की तो मक्क रक्षण कोरून मिगेल मत्त्याक रक्षण करो. देव सर्वत्र असली तिकिनी तो खंबेंतू निपोन बशिलो. तो मिगेल वचनाक आणि कर्माचे फळ रक्षण करो. तागेल दोळे सूर्य आणि अग्नी प्रमाण असती. तो मिगेल दोळ्यांक रक्षण करो. खंचे नरसिंहदेव ऋषी मुनी तांगेल प्रार्थनेन संतुष्ट जत की तो मिगेल स्मृतीचे रक्षण करो. सिंहाचे नंकाचे देव मिगेल नंकाक रक्षण करो आणि लक्ष्मी देवीक प्रिय आशिल्ल्या मुखाचो मिगेल मुखाचे रक्षण करो. सगळे विज्ञानाचे ज्ञात जावन आशिल्लो नरसिंहदेव मिगेल रस इंद्रियाचे रक्षण करो. पौर्णिमाचे चंद्रावरी सुंदर मुख आशिल्लो आणि प्रल्हाद महाराजान स्तुती केलेलो तो मिगेल मुखाक रक्षण करो. नरसिंह देव मिगेल गळ्याचे रक्षण करो. तो धरतीचे धारक जावन आस आणि अनंत अद्भुत कार्यकारी जावन आस. तागेल भुज दिव्य अस्त्रांनी शोभित जावन आस. तो मिगेल भुजांक रक्षण करो. खंचे देव देवतांक वरदान दित की तो मिगेल हत्तांक रक्षण करो आणि पूरा दिशे दाखवून रक्षण करो. सिद्ध योगी कोणालागी पोवतात की तो मिगेल हृदयाक रक्षण करो आणि तो हरी मिगेल निवास स्थळ मिगेल घराक रक्षण करो. कोणे हिरण्याक्षाल हृदय आणि पोट पिंदून काढली की तो मिगेल कुर्टाचे रक्षण करो आणि तो नरहरी मिगेल नाभीचे रक्षण करो. ब्रह्मदेव कोणाल नाभी दाखवून जल्लू की तो तागेल स्तुती करता. कोणाल कुर्टारी सगळे ब्रह्मांड आधारित जावन आस की तो मिगेल कुर्टाचे रक्षण करो. तो मिगेल गुप्त अंगाचे रक्षण करो. तो सगळे मंत्राचे आणि रहस्याचे ज्ञात जावन आस जाल्यार तो कोणाकय दिसना. मूल कामदेव जावन आशिल मिगेल जांगेचे रक्षण करो. कोण मनुष्य रूप घेऊन आस की तो मिगेल घंटीचे रक्षण करो. अर्ध मनुष्य अर्ध सिंह रूप घेऊन धरतीचे भार उणी करतलो तो मिगेल पायाक रक्षण करो. स्वर्गीय संपत्ती दितलो तो मिगेल पायाक रक्षण करो. तो मनुष्य सिंह रूपांतू सर्वोपरी नियंत्रक जावन आस. 1000 मुख आशिल्लो परम भोक्ता म्हाका पूरा दिशे दाखवून रक्षण करो. तो भयानक स्वरूप म्हाका पूर्व दिशे दाखवून रक्षण करो. सर्वोत्कृष्ट जावन आशिल्लो तो म्हाका आग्नेय दिशे दाखवून रक्षण करो. तो विष्णू म्हाका दक्षिण दिशे दाखवून रक्षण करो आणि तो तेजस्वी स्वरूप आशिल्लो म्हाका नैऋत्य दिशे दाखवून रक्षण करो. तो सर्वोच्च स्वामी म्हाका पश्चिम दिशे दाखवून रक्षण करो. तागेल मुख सर्वत्र आस तशें हांव ताका त्या दिशेंतू रक्षण करच्याक विनंती करता. तो नरसिंह म्हाका वायव्य दिशे दाखवून रक्षण करो आणि सुंदर स्वरूप म्हाका उत्तर दिशे दाखवून रक्षण करो. सर्व मंगलकारी आशिल्लो देव म्हाका ईशान्य दिशे दाखवून रक्षण करो आणि मृत्यू रूप म्हाका मृत्यूचे भय आणि जन्म मृत्यूचे चक्र दाखवून रक्षण करो. या नरसिंह कवच प्रल्हाद महाराजा मुखा दाखवून अलंकृत जावन आस. खंचे भक्त या वाजित की तो सगळे पापा दाखवून मुक्त जाता. या जगत्य दाखवून कसिम जाय की धन पुत्र आणि दीर्घायुष्य त्या ताका खंडित मेळता. विजयाची इच्छा आशिल्लो विजयी जाता आणि विजेता जाता. तो सगळे ग्रहाचे प्रभाव दूर करता, भौतिक स्वर्गीय आणि मध्याचे. या कवच सर्प आणि स्कॉर्पियनाचे विशाख उपाय आणि ब्रह्म राक्षसांका पुरा धावन वतात. या पवित्र प्रार्थना कोण हातार बरोवन घेतात की जेव्हा ताळपत्रार बरोवन त्या तांगेल हाताक बांधून घेतात की तांगेले सगळे काम सिद्ध जाता.
कोण हे नियमित जावन म्हणत की दिसाक 1 पटी जो 3 पटी तो देव दानव आणि मनुष्यांतू विजयी जाता. तो देव दानव आणि मनुष्यांतू विजयी जाता. कोण शुद्ध हृदयानं या स्तोत्र 32,000 टाइम्स म्हणत की ताका सर्वोत्कृष्ट मंगल मेळटा आणि भोग आणि मोक्ष दोन्ही ताका सुलभ जाता. या कवच मंत्र पुरा मंत्राचे राय जावन आसा. वरले पुरा मंत्राचे फल ह्या एका मंत्रान मेळटा. तिलक घालून उदक घेऊन आचमन करून ह्या मंत्र 3 पटी म्हणल्यारी पुरा अशुभ ग्रहाचे भय नाश जाता. कोण नरसिंहदेवाल ध्यान करून ह्या मंत्र म्हणत की तागेर पुरा रोग नाश जाता, पोटाचे रोग समेत. नरसिंहदेव जोरान गर्जन करता आणि दुसऱ्यांक गर्जन करयता. तागेर अनेक भुजांनी तो दानवांक विष मारता. तो दितीला वंशज जावन आशिल्ले धर्तीरी आणि वैरच्या लोकांक दाखवून सोदून काढून तांका बाद दिता, तांका धोरण उडयता. तो मस्त कोपान गर्जन करताची दानवांक नाश करता. जाल्यार तागेर अनंत हातांनी तो सगळे सृष्टीक राखता, रक्षण करता आणि पोषण करता. त्या दिव्य सिंहरूप धरलेल्या प्रभूक हांव वंदन करता. अशी ट्रान्सलेशन आसा. आता हांव नरसिंह कवच सांगता. ह्या भजनने स्तोत्र रूपार सांगता. श्री प्रह्लादेन कृतं नरसिंह कवचम वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नरसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विवृतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं और्वोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संकाशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्थ स्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयात् स्तूयमानं मुदान्वितं स्वरत्कमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थ संभवः सर्वगोपीस्तंभवासः हालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतं मे पातु नृहरिः मुनिवर्यस्तुतिप्रियः नासां मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्विन्दुवदनः सदा प्रह्लादवन्दितः नृसिंह पातु मे कण्ठं स्कन्दौ भूभरणान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजः नृसिंह पातु मे भुजौ करौ मे देववरदो नृसिंह पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः स्वनाभि ब्रह्म संस्तुतः ब्रह्माण्डकोठयकठ्यां यस्यासौ पातु मे कठिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ऊरू मनोभव पातु जानुनीलरूपदृक् जंगे पातु धराभार हर्ता यौसौ नृकेसरी सुरराज्यप्रद पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनं महोग्रः पूर्वतः पातु महावीराग्रजोग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैऋतः पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंह पातु वायव्यां सौम्यां भूषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेसरी इदं नरसिंह कवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान्य पठे नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष दिव्यानां गृहाणां विनिवारणं
वृश्चिकोरगसम्भूत विशापहरणं परं ब्रह्म राक्षसी यक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्यतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य गृहाभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वार्याभिमन्त्र्य च प्राशयेत्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरन् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये च स्युकुक्षिसम्भवा गर्जन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हतन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि दितिजं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकरशतैर्दिव्यसिंहं नमामि इति श्री ब्रह्माण्डपुराणे प्रह्लादोक्तं नरसिंहकवचं सम्पूर्णम् हरे कृष्ण हरी हरी स्वाती माताजी कसं वंडरफुल ट्रान्सलेशन वर आहे म्हाका गोतनाशिल्ली इतलं पुरं ब्युटिफुल ट्रान्सलेशन असतं त्या श्लोकाच्या म्हणून केन्ना वाजूच असतं बट ट्रान्सलेशन केन्ना वाजिल्लें नाशिल्लें ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಮಾತ್ರ ಗೊತ್ತಾशिल्लें आज कंप्लीट तुम्ही इतकं चंद ब्युटिफुली सांगलें आणि इवन तुम्हाला रेंडिशन वर इतकं छंद आशिल्लें स्पष्ट जावन तुम्ही प्रोनाउन्सिएशन वर सुपर आशिल्लें माताजी धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद इतलं एक पवित्र तुम्ही मंत्र इतले चंद कोण सांगून आणि ट्रान्सलेशन वारे परफेक्ट अशी मुखासून तुम्ही सेवा दिवका म्हणून हांव तुमकां रिक्वेस्ट करता माताजी हरे कृष्ण हरी बोल हरी बोल हरे कृष्ण म्हाका अवकाश दिलेल्याक मस्त धन्यवाद माताजी हरे हरे कृष्ण थँक्यू प्रभू माताजी तुम्ही ऐकलं केसन एक रोम पुरा नीट रप्ताना देवाल एक मंत्र इतले छंद मंत्र म्हळ्यार सो नरसिंह देवाल मंत्र पुरो अशींची तो म्हळ्यार कोप कोण घेतल्या री कोप कोण घेच कोणा खातीर ताणें कोण वायट आसा की तांकां नाश करतना कोप जाता आमगेले प्रल्हाद पण कितले ताका मोग आयिल्लो वा सो तशींचे दिपवटी सपळले बरती मोग येता देवाक तशींची आता आमी नेक्स्ट माया परतुकून अहोबिलम वाचन थंय कशें आमी सेक्रेड अहोबिलमान तो पुरा लॉर्ड नरसिंहदेव थंय अपियर जालोलो थंय हक्क मान काडलें हिरण्यकशिपूक आनी प्रल्हाद महाराजाक प्रोटेक्ट केलें सो थंय मेन डेटी अहोबिलमाचे नरसिंहदेव फियोर्स थंय 9 टेम्पल्स नव नरसिंह म्हणटा सो फियर्स ते सेल्फ मॅनिफेस्टेड कळवा स्वयं मॅनिफेस्ट पळय तशें आनी मोस्ट एन्शियंट आउट ऑफ दॅट 9 टेम्पल्स हे मोस्ट एन्शियंट कळवा सो तशी देवान नरसिंह हाका हिरण्यकशिपूक मान काड मागिरी अहोबलम म्हणून देवाच खरा वैरी पळत असतात ना म्हणटा न्ही सो वयर तुकून फूल घालचें विंदल करून फूल घालचें कने कने डान्स करचे पळय करतात पळय तेन्ना तांणी पुरो कुगलीत की अहोबलम म्हणून अहोबलम म्हळ्यार कसं न्ही ओ व्हॉट ए ग्रेट स्ट्रेंथ म्हणून देवाक बरी स्ट्रेंथ न्हू नरसिंह देव कसं एक फायटींग तुम्ही पिक्चर पळोवन अशें पुरो सो तशी तांकां पुरो खुशी जावन अहोबलम म्हणून सांगलें तशें तें अहोबिलम म्हणून नांव आयलें तें अहोबिलम आसता फुल फिल्ड विथ द लॉर्ड आले प्रेझेन्स डिवाइन कॉस्ट्युम्स पुरा कडेन एक एक स्टोन वरे लायक इट ग्लोरिफायज नरसिंह देवा म्हणून सांगता ते कळवा सो आता मी नेक्स्ट कीर्तन या पळया नेक्स्ट कीर्तन असं सुजाताबाई माताजी दुबई तुम जॉइन जाता सती आणि नरसिंह कवचा ओम नमो भगवते श्री महानरसिंहाय ते सांगता सती हरे कृष्ण माताजी प्रणाम माताजी स्टार्ट करायचं हरे कृष्ण माताजी प्रणाम स्वाती माताजी रियली तुमगेल ट्रान्सलेशन आणि तुमगेल श्लोक मस्त मस्त भारी लायक आशिल्ले ओके हांव आतां सुरवेरी ट्रान्सलेशन करता आय एम ट्रायंग माय बेस्ट हे नरसिंहदेवा तांगेल रूप तीक्षण आणि लांब दाता आणि भयानक असं तांगेल बळ होड नख आणि तांगेल ज्वालामुखी माळ घालता चितांनी नष्ट करा मेगेल अडखळे मेगेल भय काढाची मेगेल दुश्मनाक स्कॅटर कराची मेगेल कर्माच नाश कराची
तुमगेल सेवा करची इच्छा मेगेली पूर्ण कराची. मक्का आणि मेगेल सगळे मेगेल भोवती सगळे आसा तांगेल रक्षण कराची. Narsimdeva is always assisted by Saraswati Devi, who is the goddess of learning. तांनी सदा लक्ष्मी देवी, goddess of fortune, तांगेल छातीकडे आलिंगन करताची. Devak always complete, he is always complete in knowledge within himself. Narsim Devak Danvat Pranam Megele. Srimad Bhagavatam 10.87.1. Narsim Devak Megel Mast Pranam. तांनी प्रल्हाद महाराजाक सदा एनलायटन करताची आणि कोणेय भक्ताक अटॅक करता तांकां मारताची. तांगेल दया चंद्राचे उजवडा भशेन वांटून घेतलाची. तांगेल तोंड लायन म्हणके आसा आणि तांकां परत परत मेगेल दंडवत प्रणाम. Narsimdevak Megel Danvat Pranam, burning with his own scorching effulgence which are ablaze. Ani tangel dole, they pour forth torrents of living fire, matched only by the glow of his glowing teeth. Tani सगळे राक्षसाचे नाश करताची. तांक मेगेल नमस्कार. He is the slayer of all the ghosts, destroyer of all sorts of fever. Burn and burn, cook and cook, preserve and preserve. Narsim Devak Megel Danvat Pranama. तांनी सोर्स सगळे ताकदाचे तांनी सोर्स. तांगेल होड नख आणि दात, they are like thunderbolts. आमगेल सगळे राक्षसा म्हणके आमगेल जे इच्छा आसा ते सगळे काढाची. या मटेरियल वर्ल्ड दखून आमकां काढाची. आमगेल काळजांतू प्रकट जालेले आमगेल इग्नोरन्स काढाची. तुमगेल मर्सी उरो, आमगेल भय सगळं काढाची या जीवनांतू. सगळ्या वैभव नरसिंहदेवाक. प्रल्हाद महाराजाचे स्वामी आणिक like a honeybee, he is always engaged in beholding the lotus-like face of the goddess of fortune, Lakshmi Devi. Although very ferocious, the lioness is always kind to her cubs. Similarly, although very ferocious to non-devotees like Hiranyakashipu, Lord Narsimhadev is very, very soft and kind to devotees like Prahlad Maharaj. हरे कृष्णा. आता श्लोक सांगता. सॉरी माताजी, थोडे मस्त इंग्लिश जाले आतांतू. ओके. ओम नमो भगवते श्री महानरसिंहाय. दृष्ट करल वदनाय घोर रूपाय, वज्र नखाय ज्वाला मालिने, मम विज्ञान पच मम भयान भिंडी, मम शत्रुन विद्रवय, मम सर्वरिष्ठान प्रभंजय, षट हन छिंदी, मम सर्वाभीष्टान पूरय, माम रक्ष हुम फट स्वाहा, वागीशार यस्य वदने लक्ष्मी सर्य, च वीक्षसीरस्यास्ते हृदय स्वामी, नरसिंह अहं भजे प्रह्लाद हृदयाल्हदं भक्त विद्या, विदारणं शरद इन्दुरुचिं, वन्दे परीन्द्रवदनाम हरिम्. ॐ श्रौम्य नमो भगवते नरसिंहाय.
ज्वाला ज्वालामालिने दीप्तदृष्टायग्निनेत्राय सर्वराक्षो ज्ञाना सर्व भूतो विष्णा भूतो विश भूतो विनाशाय सर्वजर्विनाशाय दह दह पच पच रक्ष रक्ष हमुफाट ॐ नमो भगवते नरसिंहाय नमस्ते नमस्ते तेजसे अवीर अविर्भव वज्रनख वज्रदंष्ट्र कर्मा सायान् रन्धय रन्धय तमोग्रस ग्रस ॐ स्वः अभ्याम् आत्मनि भूयिष्ठा ॐ क्रशम ॐ श्री नरसिंहाय जय नरसिंहाय जय नरसिंहाय प्रह्लादेश जया पद्ममुख पद्मभृङ्ग उग्रोऽपि अनुक्रमा एव यम स्वभक्तानां नरकेसरी केसरीवो स्वपोतानाम् अनेशयम् उग्रविक्रमः माताजी स्तोत्रं करचे ओके, येस येस. ओके अथ श्रीनरसिंह स्तोत्रम् नामसे नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यकशिपोर्वक्षः श्रीरतनखानखालाय इतो नरसिंह परतो नरसिंह यतो यामि ततो नरसिंह बाहिर्नरसिंह हृदये नरसिंह नरसिंह अदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नाखाम् अद्भुत शृङ्गां दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज हरे कृष्ण माताजी सॉरी माताजी हरे कसं नाही चूक झाली री हो ना माताजी चंदकोन सांगला तुम्ही आज इव्हनिंग निमित्त असेल कसं सांगचे ट्यून कसं करचे असं का म्हणून इथलं बघी तुम्ही शिकून सांगलाय खुशी जाल माताजी अशी मुखार सुनवारी सेवा देऊ का तुमका नरसिंह देवाल भजन कशी सांगला रे ब्युटिफुल असत माताजी हरे कृष्णा प्रणाम माताजी हरे कृष्ण प्रणाम हरे प्रणाम बोल माताजी दंडवत प्रणाम हरे कृष्ण हरे सो कृष्ण तुम्ही पळायला ना चंद चंद मंत्र सती त्यावाल्या सो सक्कड मंत्र आमकां प्युरिफाय करचे खातीर भक्त हो म्हणू जन अशी सामान्य जन अशी गुंथाना असंच मंत्र ऐकायला रे ಸ್ವಲ್ಪ हार्ट क्लीन जाता नवा सो आता मी नेक्स्ट अहोबिला म्हणतास नवा अहोबिला आणि ಸ್ವಲ್ಪ ऐकूया ट्राय करता देव भरती ब्युटिफुल फॉर्म आरी थंय अपियर जाल्लें आसा डिफरंट डिफरंट हांव सांगलें म्हणटा नाही ना सर सो एक मलवला नरसिंह म्हणून आसा तें
ನರಸಿಂಹದೇವು मदर मदर लक्ष्मी वाटत व्हेरी स्वीट आणि बरती मर्सीफुल के ते देव थंय ओके पुरा समय हो बिला मानतो 2 किलोमीटर 3 किलोमीटर तशी ಬೆಟ್ಟ म्हळ्यार कसं म्हणता का आमची गेली नेता ನಮ್ಮಕ್ಕ ಕನ್ನಡ ಬೆಟ್ಟ म्हणता बघ तशी नव सो पुरा कडे अराउंड 6-7 किलोमीटर भितर पुरा असे 9 टेम्पल्स आणि मलवला म्हळ्यार मिनिंग्स म्हळ्यार बिलोवेड ऑफ लक्ष्मी म्हणून काय तशीच नेक्स्ट एक योगानंद नरसिंह म्हणून आसा ते योगानंद नरसिंह म्हळ्यार फाईट जावन पुरो जालें मागीर योगानंद नरसिंहान कसं केलें ताणी प्रल्हाद महाराजाक स्पिरिच्युअल नॉलेज दिलें आणि ही गॉट पीस ऑल्सो हाका प्रल्हाद महाराजा पळोवन ಸ್ವಲ್ಪ हॅपीनेस आयलें देवाक आणि इन्स्ट्रक्शन दिला आणि योग बरे इन्स्ट्रक्शन केला काही इन्स्ट्रक्ट केला काही तशी योग नरसिंह ओके सो तशी नेक्स्ट कडे भार्गव नरसिंह भार्गव नरसिंह म्हणून सांगल्यार ही ब्लेस्ड परशुराम थंय ही पेनन्स म्हळ्यार हे करता आशिल्लो कसं म्हणटा तपस ते तपस केले नासता ते नरसिंहदेव मेळता ताका सो तशी ताका आशीर्वाद दिलेला असं म्हणून सांगता ती सो तशी आम्ही लॉर्ड एक फियर्स फॉर्म वरे आसा ते 9 टेम्पलान तो आणि जंटल फॉर डिवोटीज वरे ते देवालें फॉर्म आसा ओके तशी आता नेक्स्ट मुखार सुनर्शी वताची अहोबिलमनाची आणि ಸ್ವಲ್ಪ डिस्कस करूया आता मी हांव नेक्स्ट कीर्तन आपयता नेक्स्ट कीर्तन आम्ही मध्यता सती श्रीमती रीना कामत माताजी शारजत म्हणून जॉईन जाता सती प्रलय प्रयोधी जाले ते सांगता सती हे बरेला जयदेव गोस्वामीजीनं तशी गीता गोविंद तुकून अडॉप्ट केला सॅन्स्क्रिट लँग्वेजर असं हरे कृष्ण माताजी मी स्टार्ट करीत हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी प्रणाम्स टू ऑल हांव दशावतार स्तोत्र रिसाइट करते आसा बेगीन ट्रान्सलेशन फर्स्ट शॉर्ट कन सांगच्याक प्रयत्न करता आमकां गत आसा भगवंतानी दशावतार घेतिल्लो आसा जयदेव गोस्वामीनी ह्या स्तोत्रांतून भगवंताक ग्लोरिफाय केले आसा जयदेव गोस्वामी म्हणता की हे केशवा हे ब्रह्मांडाचे स्वामी हे हरी तुमगेली जय असो तुम्ही मत्स्य रूपांत येऊन वेदांचा उद्धार करता तुम्ही कूर्म रूपांत येऊन मंदार पर्वत पाठीवैर धरता पर्वत धारण केल्यामुळे तुमगेले पाठीवैर हो डाग झाला असा आणि तो महिमामय दिसता तुम्ही वराह रूपांत येऊन पृथ्वी उचलता आणि तुमगेली जय असो तुम्ही अर्ध मनुष्य अर्ध सिंह म्हणल्यार नरसिंह रूप धारण करून हिरण्यकशिपूचो देह तुमगेले सुंदर कमळासारख्या हातांच्या तीक्ष्ण नखांनी फाडून टाकिली तुम्ही वामन रूपांत येऊन राजा बलीक 3 पावलांनी फसयता आणि मागीर सकळ ब्रह्मांड घेताचे तुम्ही परशुराम रूपांत येऊन दृष्ट क्षत्रियांक मारता तुम्ही रामचंद्र रूपांत येऊन रावणावैर विजय मिळवता तुम्ही बलराम रूपात हल धारण करून दृष्टांक वध करता आणि यमुना नदी आपल्याकडे वळयता तुम्ही बुद्ध रूपात येऊन सकळ प्राणी मात्रावैर करुणा दाखयता कलियुगाच्या शेवटाक तुम्ही दुष्ट लोकांचा नाश करशाक भयानक तलवार धरता अशी म्हणून जयदेव गोस्वामी समस्त अवताराली जय जयकार करते असता आता श्लोका रिसाइट करता तवानसि वेदम् विहितवज्रचरितं केशवद्रितामीन शरीरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे प्रीतिरिह विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे धरणि धरणकिण चक्रगरिष्ठे केशवद्रिता कूर्म शरीरा जय जगदीश हरे जय जगदीश हरे
जय जगदीश हरे। वसति दशन शिखरे धरणी तव लग्ना, शशिनि कलंक कलेवनिमग्ना। केशवधृता शूकर रूपा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। तव कर कमलवरे नखा, अद्भुत श्रृंगार। हिरण्यकशिपु नरहरि रूपा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। चल माताजी तुम्ही व्हिडिओ ऑफ करा माताजी, सिग्नल ಸ್ವಲ್ಪ हे असत. पदनखा छलयसि विक्रमणे बलिमद्भुत वामना, पदनखनीरजनित जन पावना। केशवधृता वामन रूपा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। क्षत्रिय रुधिरमये जगदपगत पापम्, स्नपयसि पयसि शमित भवतापम्। केशवधृता भृगुपति रूपा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। बितरसि दिक्षुरणे दिक्पति कमनीयम्, दशमुखमौलिबलिं रमणीयम्। केशवधृता राम शरीरा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। वहसि वपुषि विसदे वसनं जलधाभम्, हलहति भीतिमिलितयमुनाभम्। केशवधृता हलधर रूपा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। नन्दसि यज्ञविधेरहः श्रुतिजातम्, सदयहृदयदर्शितपशुघातम्। केशवधृता बुद्ध शरीरा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। म्लेच्छ निवह निधने कलयसि करवालम्, धूमकेतुमिव किमपि करालम्। केशवधृता कलकी शरीरा, जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे।
श्रीजयदेव कवेरिदमुदितमुदारम् शृणु सुखदं शुभदं भवसारम् केशवधृता दशविधरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे श्री श्री दशावतार स्तोत्र की जय जय देव गोस्वामी की जय श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्णा थँक यू माताजी प्रणाम हरिबोल रिमा माताजी भरती चंद कोण सांगेल असतो मी ट्रान्सलेशन वर चंद आशिल्लें लायक कोण सांगला तुम्ही परफेक्ट जावन सांगला आणि कीर्तन वर तुम्ही वॉइस वर लायक असं हरे कृष्णा अशी मुखार सोन येवन तुम्ही साव दिव का माताजी आता वेळ येऊ का म्हण हांव तुमकां भगवत परणा कोंकणी टिमा तुका रिक्वेस्ट करता हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी आमी आमगेले इस्क्रेस सुरत माधवदास प्रभूची अपया आणि नरसिंहाष्टकम सांगता ती सो प्रभुजी तुम्ही स्टार्ट करायचं थँक्यू फॉर द असोसिएशन प्रभू हरे कृष्णा दंडवत नमस्कार प्रभू हरे कृष्णा ऍक्च्युली माताजी ट्रान्सलेशन इंग्लिश वाचले सॉरी कोंकणी ना ट्रान्सलेशन व्हडना पद्य सांगा प्रभू व्हडना पदी मास थँक्यू नेक्स्ट टाइम हांव हे करता सॉरी नो वरीज थँक्यू फॉर द असोसिएशन हरे कृष्णा श्रील प्रभुपाद की जय ट्रांसलेशन I am meditating on the Supreme Person known as Narsimha, who is attainable through Vedanta philosophy. He is the carrier of the conch and Sudarshan disc, and he is the only means for crossing the ocean of birth and death. You mercifully protect Neela and Rama with your chaste, spiritual, internal potency. You also extend your protective energy over Prahlad Maharaj. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotee. Your lotus feet are comparable in effulgence to the brilliance of the sum total of the jewelry possessed by all the demigods. Your roaring is like that of the thundering clouds at the universal dissolution. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotee. You are the maintainer of Prahlad Maharaj, and your open mouth is exactly as the sun which causes the destruction of the universe. O Lord, your grunts frightens all the roaming predators of the night. You are always beautifully glorified by sages such as Narad Muni. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotee. O Narsimha, your divine form is horrifying. You are tearing apart all the wild animals descending from the caves of the mountains to terrify and to drink the blood of everyone. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotee. O King of the yogis, Lord of the lords, and the protector of the process of yoga, you are the remover of the suffering of those who are dear to you. Your wonderful form is described in the Agamas. Please glance upon me, who is without shelter and possesses no good qualities. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotee. You are the auspicious lion that dispersed the grief of Prahlad Maharaj. O powerful lion, who tears everything apart in an intoxicate mood. You are the lord of the ferocious predators of the dark night. Your lotus feet are surrounded by all divine and pious personalities, beginning with Lord Indra. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotee. Some people try to embrace your lotus feet through the process of knowledge, others try by performing pious activities, and yet others by path of devotion. O Murari, by your mercy, all of them attain liberation. O Narsimha, please protect me too, for I am also trying to be your devotees. Shri Narsimha Ashtakam ki jai. ध्यायामि नरसिंहाख्यं ब्रह्मवेदान्तगोचरम् भवद्गीतरन् ओपयं शङ्खचक्रधरं परम्
नीलं रममं च परिभूय कृपारसेन स्तम्भे स्वशक्तिमनघं विनिधाय देव प्रह्लादरक्षणाविदवीयति कृपाते श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् इन्द्रादिदेव निकरस्य किरीटकोटि प्रत्युत्तरत्नप्रतिबिम्बित पादपद्म कल्पान्तकलघन गर्जनतुल्यनाद श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् प्रह्लाददुपोष प्रलयार्कसमानवक्त्र हुंकर निर्जित निश्चर वृन्दनाद श्रीनारद मुनि संग सुगीयमान श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् रात्रिञ्च राद्रिजतरत् परिश्रमस्य मानरक्तम् निपीय परिकल्पित स अंतरमाल विद्रवैत अखिल सुउग्र नरसिंह रूपम् श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् योगीन्द्र योग परिरक्षक देव दीनार्ति हरि विभव आगम गीयमान मां वीक्षय दिनम् आशरणम् अनज्ञशीलम् श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् प्रह्लाद शोक निवारण भद्रसिंह नक्तञ्चरेन्द्र मदे खण्डन वीरसिंह इंद्रादिदेव जन संगुत पाद पद्म श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् ज्ञानेन केचित् अवलम्ब्य पदाम्बुजं ते केचित् सुकर्म निकरेण परे च भक्त्या मुक्तिं गत खलु जन कृपाय मुरारे श्रीनरसिंह परिपलाय मां च भक्तम् हरे कृष्ण हरे कृष्ण प्रभू, हरे कृष्ण, दंडवत प्रणाम प्रभू. कति जण कोण सांगल्यास इंग्लिश ट्रान्सलेशन जाल्यार पूर्ण अर्थ जाल्ले. सो तुम्ही थँक्यू कीर्तन वारे लायक आशिल्ले अशी मुखासून तुम्ही येवन आमकां सेवा दिवका प्रभू. अनंत अनंत धन्यवाद. भगवत पूर्ण कोंकणी टिमातून तुमकां हरी बोल प्रभू. थँक्यू दंडवत माताजी प्रणाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण तर हरे कृष्णा. आता तशी तुम्ही पळयले एक से बढ़कर एक से बारीचे अನ್ಕೊಂಡ್ सांगता आसती ಅವತ್ ಸ್ವಲ್ಪ ಆಮ್ಗೆಲೆ ಅಹೋಬಿಲಮಂತ್ सांगता अहोबिलमंत नेक्स्ट नरसिंह ज्वाला नरसिंह म्हणून आणि एक फियरफुल म्हणता पळय तशी आशिल्लो देव. आफ्टर किलिंग हिरण्यकशिपू देव अति कोपार आशिल्लो ते ज्वाला नरसिंह. ओके. सो नेक्स्ट करंज नरसिंह म्हणून आसा. तो करंज म्हळ्यार एक ट्री, करंजा ट्री म्हणून फुल अशी व्हडली ट्री असता तशी ताजी ताजी तोगू देव असते नरसिंह देव. फुल शेल्टर घेतला एक गुहे ताजे भितर देवाले टेम्पल आसा. ब्युटिफुल आसा. तशींची नेक्स्ट वराह नरसिंह म्हणून सांगल्यार देव वराह देवाले तोंड आसा. वराह ಗೊತ್ತಸ್ತಾ तुमका त्या देवाला तोंड आसा त्याला आंख पुरा नरसिंह आसा. सो ते एक युनिक कंबायंड फॉर्मार आसा देव. ओके. तशी ईच फॉर्म असता एकदम म्हणजे ते डिफरंट मूड देवाले रिवील करता. प्रोटेक्शन कंपॅशन तागेले देवाले पुरा तुम्ही एकदम म्हणजे इमॅजिन कोर येता तांतो. व्हेरी अनलिमिटेड फॉर्म ऑफ लॉर्ड आसा गोत आसा. अनंत अनंत हे फॉर्म येता देव. सो ती एक जस्ट 9 हांव सांगूक प्रयत्न करता. आता सो टाइम आशिल्ली निमित्त आमी पळया नेक्स्ट फायनल कीर्तन या आमगेले माताजी आली सांगता आसा ती विजया विशणी माताजी. हरे कृष्ण माताजी.
तुम्ही कीर्तन स्टार्ट करेत. हरे कृष्णा माताजी. मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. ऋणमोचन स्तोत्रम सांगू प्रयत्न करता माताजी. श्री दैत्यारये नमः. देवता कार्य सिद्ध्यर्थं सभास्थंभ समुद्भवम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. आन्त्रमालाधरं शङ्ख चक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रोजविषनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. सिंहनादेन महता दिग्भ्रन्ति भयनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. क्रूरग्रहै पीडितानां भक्तानाम् अभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये. य इदं पठते नित्यं ऋणमोचनसञ्ज्ञितम् अनृणो जायते सद्यो धनं शीघ्रम् अवाप्नुयात्. इति श्रीवादिराजद्रष्ट नृसिंहपुराणोक्त ऋणमोचनस्तोत्रं सम्पूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे कृष्णा. हरि बोल, हरि बोल, हरि बोल. धमाके से आपने बंद किया म्हणता पड़ा. धमाके से प्रोग्राम खत्म हो गया. वरती अनंत अनंत धन्यवाद माताजी. तुम्ही लास्ट मिनटाक हांव सांगते हे म्हणून वॉलंटियरली आयली ती. बट ब्युटिफुल रेंडिशन. थँक्यू सो मच माताजी. हरे कृष्णा, हरि बोल. तुम्ही जाता वेळी मस्त सेव मस्त दिताची धन्यवाद आमका. माताजी. मस्त मस्त हरे कृष्ण, धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरि बोल. ಮಾತಾಜಿ ಹಾವೋಗ್ದಲ್ಲಿಂತಿ ಸೊ नरसिंहदेवाल पुरा तागेले फायटिंग असो तागेले मूव करचे स्टाईल असो आणि तागेले ज्ञान दिवचे असो भारी ब्युटिफुल तो आमकां प्रोटेक्ट करता. कसली हुशार ना जाल्यार बरें नरसिंहदेवाक तुमकां भंय जाल्यार नरसिंहदेवाक पुरा विषय न्ही नरसिंहदेव एव्हरीवेअर. आय एम हियर ऑल्सो देअर ऑल्सो. अंतरे अंतरे आणि बाहेर पुरा कडेन असते वयनवा. सो आता मी फायनल एक हाजे हांव सांगता आशिल्लो थंय तुले सत मुखार सुया अहोबिलमाचे. सो आता नेक्स्ट ज्वाला नरसिंह म्हणून ओके. पवन ज्वाला नरसिंह आणि करंज नरसिंह आणि वराह नरसिंह सांगले हांव आता. आता पवन नरसिंह म्हणून सांगल्यार पावन करतलो म्हळ्यार आमकां प्युरिफाय करतलो तशी देव. थंय बरें तशीची पुरा 2-3 किलोमिटर्स तूं असो आजूबाजू कळ्ळें. आनी छत्रावता नरसिंह म्हणगे न्हू तो म्हळ्यार फुल्ल खंयची पीपल ट्री म्हणटा पळय म्हळ्यार अश्वत्थारूख. डेटी इन्स्टॉल्ड अंडर पीपल ट्री म्हळ्यार अश्वत्थारूखच. आनी पुरा कडेन बुश आसा थंय फुल थॉर्नी बुश फुल्ल बुशेस आनी ते पीपल ट्री फुल्ल ते धांपून गेला देवाक वयर अशी खांब आसा ती छत्रसे ताजे खातीर कांय छत्रावता म्हणून दिवन अशें पुरो. सो आनी नेक्स्ट प्रल्हाद वरदा नरसिंहदेव म्हणून ते भारी ब्युटिफुल आनी इम्पॉर्टंट. हांव कसं म्हण सांगल्यार सुतलू ताजी पॉन्ड्स आसात. नंबर ऑफ होली पॉन्ड्स आर देर. आनी हांतू रक्त कुंडा म्हणून एक आसा तेंय कसं न्ही ते इम्पॉर्टंट म्हळ्यार लॉर्ड नरसिंहदेवान थंय वचून
ಹಿರಣ್ಯಕಶಿಪುಕ್ ಮಾನ್ಕಳ್ ಮಗಿರಿ हात धुलेले सो हे पॉंड अंतू उदक रेड कलर केन्नाची सो तशी डिफरेंट डिफरेंट वेश घेवन म्हळ्यार डिफरेंट डिफरेंट अंत अवतार रे देव आयला आनी तागेले खंयची मुडा प्रकार ते अवतार ताजे प्रकार 9 टेंपल आसत ते सो तशी आता आमी आयकली ती नरसिंहदेवाले आमगेले कने नरसिंहदेव भगवान जाल्यार आमगेले स्पेशल आज सेक्शन आशिल्लें सगळ्यांनी बारीच्यान करून रेंडिशन केलेलें आसा भजन केलेलें आसा सगळ्यांक अनंत अनंत धन्यवाद सांगता हांव तशींच आमी आतां